विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत आपण पहिल्या आणि दुसऱ्या भागामध्ये फोटोसिंथेसिस या चॅप्टरबद्दल जे 2 पॉईंट जे आहेत ते आपण स्टडी केलेले आहेत. पहिल्या टॉपिकमध्ये पहिल्या व्हिडिओमध्ये आपण जे आहेत ते इंट्रोडक्शन, डेफिनेशन अँड स्ट्रक्चर ऑफ क्लोरोप्लास्ट स्टडी केलेला आहे. सेकंड जो काही व्हिडिओ होता यामध्ये आपण पिगमेंट्स जे काही रोल आहे, पिगमेंट जे आहेत त्यांचा रोल काय आहे फोटोसिंथेसिसमध्ये ते आपण स्टडी केलेलं आहे. अँड नाउ दिस इज द थर्ड पार्ट ऑफ द photosynthesis. This is the third video in which we are going to study the photosystem first and second and the mechanism in which we are going to discuss the light reaction in respect to cyclic and non-cyclic photophosphorylation. ओके, तर मेकॅनिझम मध्ये दोन प्रकारचे मेकॅनिझम हे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. एक लाईट रिॲक्शन आहे आणि दुसरं डार्क रिॲक्शन आहे. या व्हिडिओमध्ये फक्त आपण लाईट रिॲक्शन बद्दलच आपण डिस्कस करणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये जे आहे ते आपण डार्क रिॲक्शन बद्दल आपण स्टडी करणार आहोत. ओके, सो लेट अस स्टार्ट टुडेज व्हिडिओ. So first of all, photosystem first and photosystem second. Emerson Robinovich in 1960 has proved that the photosynthesis is driven by the two pigment system. यामध्ये रॉबिनोविच जो आहे यानं सगळ्यात पहिले 1960 ला असं सांगितले की देयर आर टू पिगमेंट सिस्टम इज प्रेझेंट इन फोटोसिंथेसिस. त्याच्यामुळे याला फोटोसिस्टम फर्स्ट आणि फोटोसिस्टम सेकंड असं जे नाव आहे ते देण्यात आलेलं आहे. इट इज बिकॉज ऑफ द रिॲक्शन सेंटर्स विच आर created by these pigments. Photosystem first is named because it is named because it was discovered first and photosystem second was discovered later. तर फोटोसिस्टम फर्स्ट आणि फोटोसिस्टम सेकंड जे नाव आहेत हे त्यांच्या डिस्कव्हरीवरून त्यांना देण्यात आलेले आहेत. फोटोसिस्टम फर्स्ट ही सगळ्यात सुरुवातीला डिस्कवर करण्यात आली म्हणून तिला फोटोसिस्टम फर्स्ट असं नाव देण्यात आलं आहे आणि फोटोसिस्टम सेकंड ही नंतर डिस्कवर झाली म्हणून तिला फोटोसिस्टम सेकंड असं नाव देण्यात आलं. पण जर यांचं आपण फंक्शन बघितलं तर सगळ्यात सुरुवातीला फोटोसिस्टम सेकंड ही येते आणि त्यानंतर फोटोसिस्टम फर्स्ट ही येते. ते कसे येते हे आपण पुढच्या काही भागात आपण बघणार आहोत. The two pigment system first and second are interconnected by protein complex called cytochrome B6F complex. हे जे काही दोन प्रोटीन कॉम्प्लेक्सेस आहेत त्याच्यामधून हे जे आहे ते इंटरकनेक्ट झालेले असतात. So let us discuss photo first and later on second. The photosystem first was relatively very weakly fluorescent. It is located outer surface of the thylakoid membrane as well as the stroma lamellae. In photosystem first, the reaction center is composed from the chlorophyll A, that is P700, which absorbs light at a 700 nanometer. हे जे काय फोटोसिस्टम फर्स्ट आहे यामध्ये युनिव्हर्सली यामध्ये मेनली जे आहे ते क्लोरोफिल ए जे काही पिगमेंट्स आहेत हे त्या ठिकाणी असतात. आणि हे जे काही क्लोरोफिल ए आहेत हे जे 700 नॅनोमीटरला ते जे आहेत ते लाईट जे आहेत ते ॲब्झॉर्ब करत असतात आणि दे आर क्रिएटेड अ रिॲक्शन सेंटर आणि त्याच्यामुळे त्याला जे आहे ते PS1 असं नाव देण्यात आलं आहे. द PS1 इज ॲक्टिव्ह इन रेड or far red light. Its light harvest complex is composed of 200 chlorophylls, 50 carotenoids, chlorophyll B, chlorophyll A 680, chlorophyll 695 and carotenoids. हे जे आहेत हे त्यामधले पिगमेंट्स आहेत वेगवेगळे जे लाईट हार्वेस्टिंगचं काम जे आहे ते फोटोसिस्टम फर्स्टमध्ये करत असतात. PS1 uses the plastocyde in electron donor and
iron sulfur, that is FeS, centers are electron acceptors. The PS1 collects energetic electrons from the photosystem II and use the light energy further to boost the energy of electron towards accomplishing the goal of providing energy in the form of reduced coenzymes, that is ATP and NADPS2, to the Kelvin cycle. It uses light energy to produce the high energy carriers ATP and NADPS2. This system is involved in the cyclic photophosphorylation. ही जी काही सिस्टम आहे, ही सिस्टम सायक्लिक फोटोफॉस्फोरिलेशन मध्ये आपल्याला जनरली बघायला मिळते. म्हणजे फोटोसिस्टम फर्स्ट जी आहे ती सायक्लिक फोटोफॉस्फोरिलेशन मध्ये आपल्याला जनरली बघायला मिळते. ओके. आफ्टर दॅट photosystem II. It is one of the systems of photosystem involved in the photosynthesis. The PS2 act first during the light transformation process in photosynthesis, but it was named PS2 because it was discovered secondly. It is located in the inner surface of the thylakoid membrane and it is strongly fluorescent. जसं फोटोसिंथेसिस फोटोसिस्टम फर्स्ट जी आहे ती वीकली फ्लोरोसंट आहे, पण सेकंड जी आहे ती स्ट्रॉंगली फ्लोरोसंट आहे. इन फोटोसिस्टम सेकंड रिएक्शन सेंटर इज कंपोज्ड ऑफ द क्लोरोफिल ए. याच्यामध्ये जे आहे ते क्लोरोफिल जे घटक आहेत ते 680 नॅनोमीटरला लाईट जे आहे ते ॲब्झॉर्ब करतात. इट लाईट हार्वेस्टिंग कॉम्प्लेक्स कंपोज्ड ऑफ क्लोरोफिल बी, chlorophyll A 660, chlorophyll A 670, chlorophyll A 680 or P680, or chlorophyll A 695, chlorophyll A 700 or P700, phycobilin, xanthophylls, etc. It is a part of the process of splitting of water and providing electrons to plastoquinone for further transfer to the cytochrome complex. ही जी प्रोसेस आहे या प्रोसेसमध्ये वॉटरचं स्प्लिटिंग जे आहे ते आपल्याला बघायला मिळतं. PS2 uses water as an electron donor and pigments and quinone as electron acceptor. This system involves in both cyclic and non-cyclic phosphorylation. ही जी काही सिस्टम आहे ही सायक्लिक आणि नॉन सायक्लिक फोटोफॉस्फोरिलेशन मध्ये आपल्याला दोन्हीकडे बघायला मिळते. ओके. After that, the mechanism of the photosynthesis. हे जे काही मेकॅनिझम आहे फोटोसिंथेसिसचं याच्यामध्ये जे आहे ते आपल्याला जनरली दोन याचे हे बघायला मिळतात, रिॲक्शन्स आपल्याला बघायला मिळतात. एक आहे लाईट रिॲक्शन आणि सेकंड जे आहे ती डार्क रिॲक्शन. आपण कंपार्टमेंटेशन ऑफ द प्रोसेसमध्ये आपण ते बघितलेलंच आहे. तर लाईट रिॲक्शनचं जे काही मेकॅनिझम आहे ते कसं आहे ते आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. It is the first phase of photosynthesis. The name indicates that the process depends on the light. जे काही नाव आहे light reaction, itself indicates that it needs light for this reaction. This phase is also known as photochemical phase of the photosynthesis. In this phase, three important steps takes place, and these are the first जे आहे ते trapping of light energy. Second जे आहे ते conversion of light energy into usable energy, that is ATP, and C किंवा third जे आहे ते production of the reducing power NADPS2 and O2 by splitting of water in H and OH. तर ह्या तीन स्टेपमध्ये ही लाईट रिॲक्शन जी आहे ती कॅरी आउट केल्या जाते. द फर्स्ट स्टेप टेक्स प्लेस इन लाईट हार्वेस्टिंग कॉम्प्लेक्स with the help of photosynthetic pigments, and B and C takes place with the help of two reaction centers and certain electron carriers. Okay, so Arnon reaction सगळ्यात पहिले जे आहे ते आपल्याला Arnon reaction बघावे लागेल. तर Arnon and his associate, सॉरी इथं HOS झाले तर या ठिकाणी आपण his असं कन्सिडर करा. Arnon as his and his associates in 1954 shows
for the first time that isolated chloroplast can also produce ATPs when it is eliminated. म्हणजे आयसोलेटेड जो क्लोरोप्लास्ट आहे जेव्हा त्याला आपण इल्युमिनेट करतो किंवा त्याच्यावर जेव्हा आपण प्रकाश टाकतो तेव्हा इट ऑल्सो produce the ATP molecules. They term this type of phosphorylation as a photophosphorylation. Okay, तर it can be summarized in the following reaction that ATP ADP plus IP inorganic phosphate gives rise to ATP molecules in the presence of light and chlorophyll pigments. लाईट आणि क्लोरोफिल पिगमेंट्सच्या सानिध्यामध्ये जे आहे ते इनऑर्गॅनिक फॉस्फेटच्या मदतीने एटीपी मॉलिक्यूल जे आहे ते जनरली तयार केले जातात. द ऑक्सिडेटिव्ह फॉस्फोरिलेशन गेट्स एनर्जी फ्रॉम द ऑक्सिडेशन ऑफ ऑर्गॅनिक सबस्ट्रेट व्हाईल द फोटोफॉस्फोरिलेशन गेट एनर्जी फ्रॉम द लाईट. जे काही ऑक्सिडेटिव्ह फॉस्फोरिलेशन असतं त्याला ऑक्सिडेशन प्रोसेस ऑर्गॅनिक सबस्ट्रेटचं केल्यानंतर त्याला जे आहे ते एनर्जी मिळते, परंतु फोटोफॉस्फोरिलेशनमध्ये जी काही एनर्जी आहे ती लाईट थ्रू ही मिळत असते. इट इन्व्हॉल्व्स द एक्साइटेशन ऑफ द इलेक्ट्रॉन्स फ्रॉम द क्लोरोफिल ए मॉलिक्यूल ऑफ द रिॲक्शन सेंटर, जर्निंग इट थ्रू a set of electron carriers and fixing the energy that the electron loses during this time into ATPs. Finally, the electron returns to the chlorophyll molecule after losing all the extra energy it got from the light. म्हणजे यामध्ये काय सांगितलेलं आहे तर जे काही रिॲक्शन सेंटर आहे क्लोरोफिल एनं जे तयार केलेलं जे काही रिॲक्शन सेंटर आहे या रिॲक्शन सेंटरमधून जेव्हा त्याला मॉलिक्युल्स जे आहेत इलेक्ट्रॉन जे आहेत त्यांना फुल एनर्जी मिळते ते एक्साइट होतात आणि ते सर्टन इलेक्ट्रॉन कॅरियर्समधून ते ट्रॅव्हल करून त्यांच्यामधली जी काही एक्स्ट्रा एनर्जी आहे ती लूज करून त्यापासून एटीपी मॉलिक्युल्स तयार करतात आणि परत ते एकदा त्या रिॲक्शन सेंटरकडे वापस येतात. तर Adorn also confirmed the formation of NADPH2 in the light reaction. He referred it as the electron transport system. The phosphorylation or the process of photophosphorylation and energy transport system takes place by two ways depending on the journey of the excited electron. याचे जे काही एक्साइटेड इलेक्ट्रॉन्स आहेत त्याच्या जर्नीनुसार जे आहे ते दोन प्रकारचं फोटोफॉस्फोरिलेशन आपल्याला बघायला मिळतं. एक सायक्लिक फोटोफॉस्फोरिलेशन अँड सेकंड इज नॉन सायक्लिक फोटोफॉस्फोरिलेशन. So let us discuss the cyclic and non-cyclic photophosphorylation. First of all, cyclic photophosphorylation. It is the process of generating ATP from the light energy. ही जी प्रोसेस आहे या प्रोसेस थ्रू जे आहे ते ATP मॉलिक्यूल्स से जनरेट केल्या जातात बाय द यूज ऑफ द लाइट एनर्जी. द एक्साइटेड इलेक्ट्रॉन फ्रॉम द chlorophyll molecules traveling in a cyclic manner and return to the same chlorophyll. It involves one reaction center called photosystem first or PS1. The photosynthetic pigments of PS1 harvest the light energy and transfer it to the reaction centers as radiant energy. तर यामध्ये जे काही इलेक्ट्रॉन्स आहेत जेव्हा त्यांना लाईट मिळते they get excited and they travel ते त्या क्लोरोफिल जे काही सेंटर आहे रिॲक्शन सेंटर तिथून बाहेर पडतात आणि बाहेर पडल्यानंतर सर्टन इलेक्ट्रॉन कॅरियर्स थ्रू ते जे आहे ते एटीपी मॉलिक्युल्स तयार करून त्याच्यापासून परत एकदा ते फोटोसिस्टम फर्स्टकडे वापस येतात. तर यामध्ये जे आहे ते फोटोसिंथेटिक पिगमेंट्स ऑफ PS1 हार्वेस्ट द लाईट एनर्जी. जे काही पिगमेंट्स आहेत यामधले ते सगळ्यात पहिले काम काय करतात तर लाईट हार्वेस्टिंगचं काम करतात टू अँड ट्रान्सफर इट टू द रिॲक्शन सेंटर ॲज अ रेडियंट एनर्जी. आणि ते लाईट हार्वेस्ट झाल्यानंतर त्याचं ट्रान्सफर हे केलं जातं to the reaction center. When chlorophyll A P700 molecules of the reaction center of PS1 receives enough energy, an electron from its outermost orbital gets excited and comes out with the extra energy. It is first accepted by the electron carrier ferredoxin.
or FD. The electron loses some of its energy by now, so it is accepted by the another carrier called cytochrome B6 at lower energy level. During this transfer from FD to cytochrome B6, some energy of electron is utilized to convert one ADP to ATP molecules. ओके, तर यामध्ये काय होतं, सगळ्यात सुरुवातीला जे आहे ते क्लोरोफिल पिगमेंट जे आहेत P700 molecules of the reaction center, they get enough energy from the sunlight. ओके, तर त्याच्यानंतर काय होतं, तर इलेक्ट्रॉन जे आहे त्यांना जेव्हा त्यांना फुल एनर्जी मिळते तेव्हा ते एक्साइट होतात आणि जे काही इलेक्ट्रॉनच्या आउटर मोस्ट ऑर्बिटल मधला जो काही इलेक्ट्रॉन आहे, तर हे जो इलेक्ट्रॉन आहे हा इलेक्ट्रॉन एक्साइट होतो आणि इट कम्स आउट विथ द एक्स्ट्रा एनर्जी. तर हे इलेक्ट्रॉन जेव्हा बाहेर पडतात तेव्हा दे आर फर्स्टली एक्सेप्टेड बाय द फेराटॉक्सिन और फेराटॉक्सिन रिड्युसिंग सबस्टन्स विच इज also known as the electron carriers. त्याला आपण सगळ्यात सुरुवातीला ते फेराटॉक्सिन किंवा फेराटॉक्सिन रिड्युसिंग सबस्टन्स हे त्याला जे आहे ते सगळ्यात पहिले ॲक्सेप्ट करतात. त्यानंतर ते जे आहे ते तिथून ट्रॅव्हल करून ते B6 आणि सायटोक्रोम F मधून ते ट्रॅव्हल करत असतात आणि यांच्या ड्युरेशन, यांची जी काही ट्रॅव्हलिंग आहे फ्रॉम द B6 टू सायटोक्रोम F यामध्ये जे आहे ते एक ATP जे आहे ते जनरेट होतं. त्याचबरोबर फेराटॉक्सिन रिड्युसिंग सबस्टन्स पासून जे आहे ते प्लास्टोक्वेनपर्यंत एक जे आहे ती तिथे एक एनर्जी ATP मॉलिक्यूल जे आहेत ते तयार होत असतात. फ्रॉम B6 the electron moves further down in energy level where it is accepted by cytochrome F. One more ATP produced between the cytochrome B6 and cytochrome F. ओके, आताच मी सांगितलं की फेराटॉक्सिन पासून B6 सायटोक्रोम B6 मध्ये एक ATP तयार होते आणि त्याच्यानंतर सायटोक्रोम B6 पासून सायटोक्रोम F मध्ये एक ATP मॉलिक्युल्स हे तयार होतात. असे दोन ATP जे आहेत त्या या ठिकाणी तयार होतात विथ द हेल्प ऑफ द energy got from the electrons, excited electrons. After that, from cytochrome F it goes to the blue color pigment that is plastocyanin, that is PC. The energy level of PC is almost equal to the P700 chlorophyll molecules. याच्यानंतर सायटोक्रोम F नंतर प्लास्टोसायनिन नावाचे जे कंपाऊंड्स आहेत किंवा कॅरियर्स आहेत त्याच्यामध्ये त्याच्याकडे हे इलेक्ट्रॉन जातात आणि त्यांची लेवल जी आहे ती आता एकदम P700 जे काही क्लोरोफिल मॉलिक्युल्स आहेत त्यांची इतकी त्यांची लेवल जी आहे ती होऊन जाते, फ्रॉम विच द इलेक्ट्रॉन वॉज रिलीज्ड. दस इलेक्ट्रॉन लूजेस all its energy in a downhill journey and returns to the ground state. या पद्धतीने त्याचं जे काही इलेक्ट्रॉनची जी काही एनर्जी त्यानं घेतलेली होती P700 किंवा क्लोरोफिल A पासून, ती सगळी ह्या जे काही इलेक्ट्रॉन कॅरियर्स आहेत त्यांच्या थ्रू ती जर्नी करताना दोन ATP मॉलिक्युल्स तयार करून ते पूर्ण त्याची एनर्जी आहे ती लॉस होते आणि ते परत एकदा त्या PS1 कडे येऊन सेटल होतात. In this way, the electron excited from the PS1 completes a cyclic journey during which two ATP molecules are generated. या पद्धतीने PS1 पासून जे काही इलेक्ट्रॉन निघतं ते त्याची सायक्लिक जर्नी कंप्लीट करतात आणि यामध्ये दोन इलेक्ट्रॉन मॉलिक्युल्स ते जनरेट करत असतात. हेन्स धिस प्रोसेस और हेन्स इट इज रेफर्ड ॲज अ सायक्लिक फोटोफॉस्फोरिलेशन. ही जी काही प्रोसेस आहे त्याला याच्यामुळे सायक्लिक मॅनर असल्यामुळे याला सायक्लिक फोटोफॉस्फोरिलेशन असं म्हणतात. दिस सायक्लिक फोटोफॉस्फोरिलेशन वी कॅन समराइज्ड इन दिस चार्ट. या चार्टमध्ये आपण याला समराइज करू शकतो. हे जे काही सगळ्यात सुरुवातीला हे जे काही इथं P700 यामध्ये जे काही कंपाऊंड्स आहेत त्याच्यामध्ये क्लोरोफिल ए आणि क्लोरोफिल बी हे या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. हे एक रिॲक्शन सेंटर तयार करतात आणि इथून जी आहे ती सगळ्यात
याच्यामधून जे आहे ते त्यांच्या आउटर मोस्ट ऑर्बिटल मधून एक इलेक्ट्रॉन जो आहे तो एक्साइट होतो आणि तो बाहेर पडतो. दॅट इज फर्स्टली एक्साइटेड बाय दिस फेरोटॉक्सिन रिड्युसिंग सबस्टन्स. After that is moves towards the plastoquinone compounds. In between these two, there is a some energy is utilized to form the ATP molecules with the help of ADP plus inorganic phosphate. After that, plastoquinone compound, the electron carries or electron moves downhill journey via cytochrome B6 and cytochrome F towards the plastocyanin. In between the cytochrome B6 and cytochrome F1, some energy is utilized to form ATP molecules with the help of by the conversion of ADP and IP. Okay, तर यामध्ये सुद्धा एक ATP molecule तयार होतो आणि इथे एक ATP molecule तयार होतो. आफ्टर दॅट द एनर्जी, जी काही इलेक्ट्रॉनची एनर्जी इट इज ॲज ती जी एनर्जी आहे ती एका लेवलवर येते आणि हे जे इलेक्ट्रॉन आहेत ते परत एकदा क्लोरोफिल ए कडे किंवा फोटोसिस्टम फर्स्ट कडे किंवा फर्स्ट रिॲक्शन सेंटर कडे ते पाठवण्यात येतात आणि इट इज कंटिन्युअसली गोइंग ऑन. ही प्रोसेस जी आहे ती कंटिन्युअसली चालू राहत असते. बिकॉज ऑफ धिस प्रोसेस इज इन सायक्लिक मॅनर, दिस इज कॉल्ड एज सायक्लिक फोटोफॉस्फोरिलेशन. या ठिकाणी सायक्लिक फॉस्फोरिलेशन असं नाव दिले. इट इज अ प्रिंट मिस्टेक. Cyclic photophosphorylation, read it as cyclic photophosphorylation.